नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण चमचमीत चविष्ट अशी भोपळ्याची तिखट मसाला पुरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी साधारण एक वाटीभर लाल भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत। भोपळ्याची मी सालं काढून अशा पद्धतीने छोट्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत। तर आता हा भोपळा मी कुकरला एक शिट्टी देऊन शिजवून घेणार आहे। तर इथे मी भोपळा शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामधील पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि गरज पडली तर वापरायचं आहे। तर आता या भोपळ्याच्या फोडी आपण हाताने थोड्याशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही स्मॅशरचा वापर केला तरीही चालेल। तर आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे। तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकते। गरज पडल्यास मी नंतर अजून थोडंसं गव्हाचं पीठ वापरणार आहे। तर आता याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी रवा टाकते आणि इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे। ओवा थोडासा हाताने क्रश करून टाकते। अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे। एक मोठा चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे आणि अगदी एक पाव चमचा हळद टाकायची आहे आणि आता हे सर्व मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता। तर थोडंसं मिक्स केल्यानंतर हे मिश्रण सैलसर वाटतंय। तर आता याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकते। तर पीठ टाकल्यानंतर तुम्ही मिठाचा अंदाज घेऊ शकता। तर परत एकदा हे मी छान मळून घेते। तर इथे आपल्याला घट्ट आणि सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे। तर अगदी एक 2 मिनिटे मी हा बाजूला ठेवून देते। तर इथे 2 मिनिटानंतर मी परत एकदा हा गोळा मळून घेते आणि त्याचे छोटे असे गोळे बनवून घेते। तर गोळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करू शकता किंवा मग एकच मोठी चपाती लाटून वाटीने झाकणाने पुऱ्या काढू शकता। तर इथे मी अशा पद्धतीने हे गोळे सर्व बनवून घेते आणि आता एक गोळा मी घेतलेला आहे आणि याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून ही पुरी मी लाटून घेते। तुम्ही इथे तेलाचा वापर जरी केला तरीही चालेल। तर या पुऱ्या आपल्याला जाडसर न लाटता हलक्याशा पातळसर अशा लाटून घ्यायच्या आहेत। तर इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी ही पुरी लाटून घेते। हलकीशी पातळसर अशी मी लाटून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही एका बाजूला लाटत दुसऱ्या बाजूला तळून घेतला तरीही चालेल। तर याच पद्धतीने मी राहिलेल्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेते। तर इथे मी काही पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी तेल सुद्धा गरम करत ठेवलेलं आहे। तेल व्यवस्थित तापलं की गॅस मीडियम करायचा आहे आणि मगच आपली ही पुरी तेलामध्ये सोडायची आहे आणि पुरीवर अशा पद्धतीने झाऱ्याने चमचाने तेल उडवायचं आहे म्हणजे पुरी आपली छान फुगते। तर बघू शकता तुम्ही छान टम्म अशी फुगलेली आहे पुरी। तर दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित ही पुरी तळून घ्यायची आहे। अतिशय सुंदर चवीला लागते ही पुरी, जरूर करून बघा। तर ही मस्त पुरी दोन्ही बाजूनी छान तळून झालेली आहे। आपण आता ही काढूया। बघू शकता खूप मस्त अशी टम्म फुगलेली आहे। तर याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत। तर ही पुरी खायला अतिशय चविष्ट लागते। तर तुम्ही ही नुसतीच खाऊ शकता, कोणत्याही रायत्याबरोबर, चटणीबरोबर किंवा कुठल्याही व्हेज किंवा नॉनव्हेज भाजीसोबत ही पुरी अतिशय चविष्ट लागते। तर जरूर करून पहा आणि याच पद्धतीने मी आता राहिलेल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेते। तर या मस्त अशा पुऱ्या बनवून तयार आहेत। तर या पद्धतीने जरूर एकदा करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा, बाजूची घंटी दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद।